जय शिवराय भावांनो, आजच्या व्हिडिओचा डेमो लई कडक झालेला आहे भावांनो। आपल्याला तर माहीतच आहे। तर भावांनो, मराठीमध्ये व्हिडिओ बनवायचे कारण एकच की भावांनो, मी आपल्याला काही दिवसापूर्वी टेलिग्राम चॅनलला विचारलं होतं की भावांनो, आपल्याला कोणत्या लँग्वेजमध्ये व कोणत्या भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग हवी आहे। तर भावांनो, मला जास्त रिस्पॉन्स मराठी भाषेविषयी आला आहे। तर भावांनो, मी मराठीमध्ये आजपासून व्हिडिओ बनवणार आहे। जो कोणताही व्हिडिओ आपल्या आजपासून पुढे येणार आहे तर भावांनो, तो मराठीमध्ये असणार आहे। तर भावांनो, जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर भावांनो, सबस्क्राइब करून बेल आयकॉनवर प्रेस करून घ्या, कारण की मी नवीन व्हिडिओ दाखवू आपल्याला सर्वात पहिले दिसेल का भावांनो। आणि लाईक करायला विसरू नका काय भावांनो व्हिडिओ। तर भावांनो, आपल्याला फ्रीमध्ये मटेरियल आवश्यक असेल तर भावांनो, फ्रीमध्ये मी बिलकुल फ्रीमध्ये आपल्याला मटेरियल प्रोव्हाइड करतो भावांनो, ते पण टेलिग्राम चॅनलला। तर भावांनो, आपला टेक्निकल धीरज टेलिग्राम चॅनल, आपल्याला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि बिलकुल फ्रीमध्ये मटेरियल मिळवा भावांनो। आणि भावांनो, जे काही आपण या व्हिडिओमध्ये मटेरियल यूज करणार आहे ते वेबसाईटवर पण आपल्याला प्रोव्हाइड होऊ शकतं भावांनो। तर आपण ती डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथं आपण जाऊन व्हिडिओ एंडपर्यंत पहा आणि तेव्हा आपण व्हिडिओ बनवायला शिकणार आहोत भावांनो। पूर्ण व्हिडिओ बघा भावांनो, तेव्हाच आपण व्हिडिओ शिकणार आहोत बनवल्याला। चला व्हिडिओला सुरुवात करू। चला भावांनो, व्हिडिओला सुरुवात करूया भावांनो। तर भावांनो, आपल्याकडे कधी अलाइट मोशन ॲप्लिकेशन नसेल तर भावांनो, आपल्याला अलाइट मोशन ॲप्लिकेशन मिळवण्यासाठी भावांनो, आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथं आपण डाउनलोड करू शकतो भावांनो। आणि आपल्याला टेलिग्राम चॅनलवर फ्री भेटून जाईल भावांनो। तर भावांनो, चला व्हिडिओला सुरुवात करू। तर भावांनो, आपल्याला अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करायचे आहे। अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर भावांनो, असं इंटरफेस आपल्याला दिसेल भावांनो। तर त्यानंतर भावांनो, आपल्याला काय करायचे आहे, प्लस वाला आयकॉनवर क्लिक करायचे आहे। प्लस वाला आयकॉनवर क्लिक केल्यानंतर 4.5 ची जी फ्रेम रेट आहे भावांनो, ती सिलेक्ट करायची, 4.5 ची फ्रेम रेट। आणि आपल्याला 30 fps फ्रेम रेट ठेवायची आहे आणि ब्लॅक बॅकग्राऊंड आपल्याला घ्यायचं आहे। तर भावांनो, आपल्याला क्रिएट करायचं आहे। इथून क्रिएट केल्यानंतर भावांनो, आपल्याला जायचं आहे भावांनो इथं प्लस वाला आयकॉनवर। आणि प्लस वाला आयकॉनवर गेल्यानंतर भावांनो, इथं सर्वात पहिले आपल्याला ऑडिओ सिलेक्ट करायचं आहे। ऑडिओ सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला सर्वात पहिले ऑडिओ सिलेक्ट करून घ्यायचे आहे, तेव्हाच आपण व्हिडिओ लई कडक होणार आहे भावांनो आपल्याला आजच्या। आणि भावांनो, आत्तापर्यंत सबस्क्राईब नाही केलं असेल भावांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा भावांनो, तेव्हाच आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील भावांनो। तर मी सर्वात पहिले इथं सॉन्ग घेऊन घेतो आहे भावांनो, लई कडक। आणि हा सॉन्ग घेतल्यानंतर सॉन्ग घेतला भावांनो मी, आणि इथं आपल्याला टच करायचं आहे वरती, आणि इथं प्लस वाला आयकॉनवर नवीन टच करायचं आहे। प्लस वाला आयकॉनवर टच केल्यानंतर भावांनो, आपल्याला नवीन टच करायचं आहे आपल्याला इमेज अँड व्हिडिओवर क्लिक केल्यानंतर भावांनो, आपल्याला व्ह्यू ऑलवर जायचं आहे। व्ह्यू ऑलवर गेल्यानंतर आपल्याला इथं आपला जो व्हिडिओ भावांनो डाउनलोड केलेला, हा व्हिडिओ आपल्याला प्लसमध्ये ॲड करायचा आहे। ॲड केल्यानंतर भावांनो, आपल्याला अजून एक याच्यावर एक इमेज ॲड करायची आहे। तर भावांनो, आपल्याला नवीन प्लस वाला आयकॉनवर क्लिक करायचे आहे आणि इथं आपलं इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचे आहे। त्यानंतर आपल्याला व्ह्यू ऑलवर जायचं आहे आणि आवाला जो इमेज आहे भावांनो आपला डाउनलोड केलेला, तर भावांनो हा इमेज आपल्याला ॲड करायचा आहे। त्यानंतर आपल्या ब्लेंडिंग ओपेसिटीवर क्लिक करायचे आहे आणि लाईट अँडवर क्लिक करायचे आहे आणि स्क्रीनवर क्लिक करून द्यायचे आहे भावांनो। आणि इथून बॅक यायचे आहे भावांनो। बॅक आल्यानंतर भावांनो, आपल्याला जायचं आहे मूव्ह अँड ट्रान्सफरवर आणि इथं 3 नंबरच्या क्लिकवर क्लिक करायचे आहे। इथून आपल्याला याची साईज कमी करून घ्यायची भावांनो, या अशा पद्धतीने। तर भावांनो, अशा पद्धतीने इथून साईज आपल्याला कमी करून घ्यायची। तर कमी करून घेतल्यानंतर भावांनो, आपल्याला इथून बॅक करायचे आहे। बॅक गेल्यानंतर भावांनो, इथून आपल्याला काय करायचं आहे, इथं 22 सेकंदवर आपल्याला इथं ठेवायचं आहे भावांनो। 22 सेकंदवर आपल्याला ट्रिम करायचे आहे भावांनो। तर भावांनो, हे जे इमेज घेतलेला आहे भावांनो, इथून आपल्याला ट्रिम करायचे आहे भावांनो। इथं ट्रिम केल्यानंतर 22 सेकंदच्या आणि खालचा व्हिडिओ पण आपल्याला ट्रिम करायचा आहे भावांनो। ट्रिम केल्यानंतर भावांनो, इथं आपल्याला इमेज लावायची आहे भावांनो। तर फोटो इमेज मी लवकरात लवकर लावून घेतो भावांनो। तर आपल्याला व्ह्यू ऑलवर जायचं आहे। व्ह्यू ऑलवर गेल्यानंतर भावांनो, आपल्याला जे आपण जे डाउनलोड केलेले इमेज आहे भावांनो, तर भावांनो, ती इमेज आपल्याला सर्वात पहिले लावायची आहे। तर मी आता ही इमेज लावून घेतो भावांनो। ते या पद्धतीने आपल्याला इमेज प्लस पण करत जाऊन आपल्याला पुढं इमेज लावायचे भावांनो। फटाफट आपण प्लसवर पुढं जाऊन सर्वीकडे इमेज लावून घ्यायचे। तर मी आता सर्वीकडे इमेज लावून घेतो। तर या पद्धतीने आपल्याला इमेज लावायचे पुढं जाऊन। तर मी सर्वाकडे आपण शेवट जायचं आणि तिथं ठेवायचं आणि प्लसवर क्लिक करायचं, व्ह्यू ऑलवर जायचं।
व्ह्यू ऑलवर गेल्यानंतर भावांनो सर्व इमेज मी आता ॲड करतोय भावांनो याच्यामध्ये. तर या पद्धतीने आपल्याला पण ॲड करायचे आहे. असं पुढे जाऊन भावांनो या पद्धतीने प्लसवर क्लिक करा. परत इमेज आणि व्हिडिओवर क्लिक करून आपल्याला परत इथंच टेलिग्राम जे मैंने सेव्ह केलेले आहेत इमेज, तर भावांनो ते इमेज मी आता फटाफट लावून घेतो भावांनो. तर या पद्धतीने आपण लावायचे आहेत सर्वात पहिले इमेज. तर भावांनो आपण नवीन प्लसवर क्लिक करून व्ह्यू ऑलवर जाऊ. व्ह्यू ऑलवर क्लिक करून तर भावांनो आपल्याला इमेज लावायचे या पद्धतीने. तर भावांनो मी आता फटाफट लावतोय. तर भावांनो आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल आणि लाईक नाही केलं असेल भावांनो लाईक करून घ्या लवकरात लवकर. आपल्याला सर्व जे इमेज आहे भावांनो ते मी दिलेले, तर आपण सर्व इमेज त्याच्यामध्ये ॲड करायचे या पद्धतीने. तर सर्व इमेज ॲड केल्यानंतर तरच आपला व्हिडिओ लई कडक होणार आहे भावांनो. तर बघा भावांनो किती लई कडक होणार आहे. तर फटाफट मी आता इमेज व्ह्यू ऑलवर जाऊन ॲड करतो. तर या पद्धतीने आपल्याला ॲड करायचे. तो शेवट जाऊन इथं पण शेवट जाऊन यापर्यंत प्लसवर क्लिक करून प्लस आयकॉनवर क्लिक करून व्ह्यू ऑलवर जाऊन आणि जो हा इमेज आहे आपण ॲड करूया. त्या पद्धतीने आपल्याला सर्व इमेज ॲड करायचे आहेत. तर प्लसवाला आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवर व्ह्यू ऑलवर जाऊन आणि टेलिग्रामवर जाऊन इथं जे मी व्हिडिओ माझे आपण डाउनलोड केलेले इमेज मी दिलेले आहेत मटेरियलमध्ये. तर भावांनो इमेज आपल्याला भेटतील. तर भावांनो या पद्धतीने आपल्याला ॲड करायचे आहेत. तर आपल्याला शेवट यायचे इथं शेवट आल्यानंतर इथं पण प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करायचे आहे. इमेज आणि व्हिडिओवर जायचे. व्ह्यू ऑलवर गेलेलं असेल तर टेलिग्रामने डाउनलोड केले तर भावांनो मी हे वाले इमेज ॲड करून घेतो. तर या पद्धतीने आपल्याला सर्व इमेज ॲड करायचे भावांनो. तर भावांनो आपले इमेज ॲड झाल्यानंतर बॅक करायचे भावांनो. बॅक आल्यानंतर भावांनो आपल्याला काय करायचं आहे, आपलं जिथं आपलं सॉन्ग आहे भावांनो तिथपर्यंत यायचं आहे. तर भावांनो या पद्धतीने आपले इमेज ॲड होऊन जातील भावांनो. तर या पद्धतीने ॲड झाल्यानंतर भावांनो यांची जी लेंथ आहे या पद्धतीने राहील भावांनो. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला यांची जी साईज आहे भावांनो ही वाढवायची भावांनो. या पद्धतीने वाढून इथं पुढं लावायचे भावांनो. या पद्धतीने सेट करायचे आपल्याला सर्व इमेजमध्ये. या पद्धतीने सेट केल्यानंतर आपला व्हिडिओ लई कडक होणार आहे भावांनो. तर भावांनो या पद्धतीने सेट करा आपले इमेज. बघा भावांनो. तर भावांनो आपला जो व्हिडिओ आहे भावांनो 20 सेकंदाचा बनायला पाहिजे. तर भावांनो आपली साईज वाढून घ्यायला पाहिजे भावांनो इमेजची. तर भावांनो मी वाढून घेतोय भावांनो साईज आणि इथून आपल्याला वाढवायचे आहे सेट करून. तर या पद्धतीने आपण पण करू शकतो भावांनो. तर मी आता फटाफट इथं सरकवतो पुढं सेट करून. या पद्धतीने आपण पण सेट करू शकतो. तर या पद्धतीने फटाफट आपण सेट करूया. या पद्धतीने आपल्याला ओढायचं आहे भावांनो असं. मग इथून पण आपल्याला थोडं पुढं करायचं आहे. इथून पण थोडं पुढं. या पद्धतीने आपला स्टेटस लई कडक होणार आहे. तर भावांनो असा व्हिडिओ बनवण्यासाठी भावांनो फटाफट एकदम परफेक्ट सेट करायचे भावांनो या तरीकाने. तर भावांनो असं आपल्याला 22 सेकंदाचा आपल्याला व्हिडिओ घ्यायचा आहे भावांनो. आणि इथं सेट करून भावांनो जे आपलं एक्स्ट्रा सॉन्ग आहे भावांनो ते आपण ट्रिम मारायचे आहे. ट्रिम करून भावांनो अशा पद्धतीने आपल्याला इंटरफेस दिसायला भेटेल भावांनो. त्यानंतर भावांनो आपल्याला काय करायचे आहे भावांनो, त्यानंतर आपल्याला इथं यायचे आहे भावांनो आणि इथून भावांनो इमेजवर यायचे आहे. इथून इमेजवर आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे आहे. इमेज आणि व्हिडिओवर गेल्यानंतर भावांनो हिंदवी जे नाव आहे भावांनो ते आपण घ्यायचे आहे. आणि आपल्याला ब्लेंडिंग ओपेसिटीवर गेल्यानंतर भावांनो लाईटनवर क्लिक करून घ्यायचे आहे आणि स्क्रीन करून घ्यायचे आहे भावांनो. स्क्रीन केल्यानंतर भावांनो इथं आपण बॅक येणार आणि भावांनो मूव अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचे आहे. इथं आपल्याला ॲडजस्ट करायचे आहे सॉन्ग. हे नाव जे आहे भावांनो हे नाव आपल्याला इथं ॲडजस्ट करून घ्यायचे आहे भावांनो या पद्धतीने. तर भावांनो इथं ॲडजस्ट केल्यानंतर भावांनो आपल्याला असं दिसेल भावांनो नाव.
तर भावांनो हे नाव ॲडजस्ट केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला दिसेल भावांनो. तर भावांनो हे नावाला आपल्याला असं ठेवायचे आहे भावांनो या पद्धतीने कोपऱ्याला. तर भावांनो या पद्धतीने ठेवल्यानंतर भावांनो आपल्याला काय करायचे भावांनो, इथं सेट केल्यानंतर अशा पद्धतीने सेट करून घ्यायचे भावांनो नाव. त्यानंतर भावांनो आपल्याला इथं पूर्ण व्हिडिओमध्ये आपल्याला ॲड करायचे भावांनो ते नाव. तर भावांनो ते नाव ॲड करण्यासाठी भावांनो आपल्याला फक्त क्लिक करायचे आहे आणि शेवटी यायचे आहे भावांनो. आपल्याला आल्यानंतर भावांनो या पद्धतीने सेट करायचे आहे भावांनो. तर भावांनो आपल्या व्हिडिओमध्ये सेव्ह होऊन जाईल भावांनो ते हिंदवीचं नाव भावांनो. त्यामध्ये आपल्याला इफेक्ट टाकण्यासाठी भावांनो आपल्याला सर्व इमेजमध्ये आता इफेक्ट टाकायचे भावांनो. तर टाकण्यासाठी भावांनो आपल्याला काय करायचे आहे, आपल्याला बॅक यायचे आहे. बॅक आल्यानंतर भावांनो आपल्याला प्रोजेक्टमध्ये यायचे आहे आणि इथं आपल्याला मी क्रेझी एडिटरचे शेक इफेक्ट मैंने दिलेले आहे भावांनो. तर भावांनो आपल्याला शेक इफेक्ट याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे भावांनो. तर शेक इफेक्ट ॲड करण्यासाठी भावांनो इथे क्लिक करायचे आहे, इफेक्टवर जायचे आहे भावांनो. शेक इफेक्ट घेण्यासाठी भावांनो आपल्याला इथं जायचे आहे भावांनो 3 नंबर ऑप्शनवर आणि इफेक्टवर जायचे आहे भावांनो आणि कॉपी इफेक्ट इथं करून घ्यायचे आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर भावांनो आपल्याला बॅक जायचे आहे आणि इथं आपल्याला सर्व जे पण आपण फोटो घेतलेले भावांनो त्या फोटोवर आपल्याला अप्लाय करून घ्यायचे सर्व शेक इफेक्ट. तर मी आता सर्वात फटाफट मी शेक इफेक्ट अप्लाय करून घेतो भावांनो सर्व फोटोंवर. तर फोटोंवर आपल्याला पेस्ट करायचे आहे, फक्त सर्व फोटोंवर आपल्याला पेस्ट करून घ्यायचे. सर्वात पहिले जितके पण आपले फोटो आहे भावांनो त्या फोटोंवर आपल्याला सर्व जे इफेक्ट आहे भावांनो ते पेस्ट करून घ्यायचे या पद्धतीने. तर भावांनो लई कडक फुल व्हिडिओ होणार आहे. तर भावांनो लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो चॅनलला. तर सर्व जे इमेज आहे भावांनो त्याच्यावर आपल्याला पेस्ट करायचे आहे या पद्धतीने. पेस्ट करून भावांनो जे पुढचे फोटो आहे सर्व फोटोंवर आपल्याला सर्वात पहिले पेस्ट करून घ्यायचे फटाफट. मी आता पेस्ट करतोय भावांनो फटाफट. तर आपल्याला पण पेस्ट करायचे आहे भावांनो या पद्धतीने. तेव्हा आपला जो व्हिडिओ भावांनो बहुत लई कडक होणार आहे. तर भावांनो असं आपल्याला जे मी इफेक्ट दिलेले आहे भावांनो ते आपल्याला मटेरियलमध्ये बिलकुल फ्रीमध्ये भेटून जाईल आणि टेलिग्राम चॅनलला पण भेटून जाईल भावांनो इफेक्ट. तर भावांनो या पद्धतीने आपल्याला शेक इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे जे आपण कॉपी केलेले ते या पद्धतीने पेस्ट केल्यानंतर भावांनो आपल्याला चा व्हिडिओ लवकर तयार होणार आहे. तर भावांनो आपल्याला या पद्धतीने सर्व जे इमेज घेतलेले भावांनो आपण त्याच्यावर पेस्ट करून घ्यायचे या पद्धतीने. तर भावांनो पेस्ट झाल्यानंतर भावांनो या पद्धतीने इंटरफेस दिसेल भावांनो. तो या पद्धतीने इंटरफेस दिसल्यानंतर भावांनो आपला व्हिडिओ तयार लवकर होणार आहे भावांनो. तर या पद्धतीने आपला जो इमेज आहे भावांनो या पद्धतीने शेक इफेक्ट होणार आहे भावांनो. तर दिसत आहे भावांनो आपल्याला. तर त्यानंतर भावांनो काय करायचे आहे भावांनो या पद्धतीने झाल्यानंतर भावांनो इथं आपल्याला जे आपण हिंदवी जे नाव टाकलेलं आहे भावांनो त्याच्यावर थोडा इफेक्ट द्यायचा आहे भावांनो आपल्याला. तर चला भावांनो आपल्याला जे हिंदवी नाव दिसत आहे भावांनो ते हिंदवी नावावर आपल्याला इफेक्ट ॲड करायचे आहे. तर इफेक्ट ॲड करण्यासाठी आपल्याला इफेक्टवर क्लिक करून घ्यायचे आहे, हिंदवी नावावर क्लिक करून आणि ॲड इफेक्टवर जायचे आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरवर इथं आपल्याला क्लिक करायचे आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक केल्यानंतर भावांनो हा जो इफेक्ट आपल्याला दिसत आहे भावांनो हा इफेक्ट आपल्याला ॲड करायचा आहे. तर आपल्याला ओसिलेट इफेक्ट आपल्याला ॲड करून भावांनो या पद्धतीने आपल्याला सेट करून घ्यायचे भावांनो. त्या पद्धतीने आपल्याला सेट करायचे भावांनो. तर भावांनो या पद्धतीने आपल्याला सेट करून घ्यायचे. तर भावांनो आपण या प्रकारे सेटिंग ॲड करायची भावांनो. तर या पद्धतीने मी सेटिंग ॲड केलेली आहे. तर आपल्याला बॅक यायचे. परत बॅक येऊन भावांनो इथं आपल्याला आपला जो वॉटरमार्क लोगो वॉटरमार्क इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करण्यासाठी आपल्याला प्लसवर क्लिक करायचे आहे. प्लसवर क्लिक करून भावांनो आपल्याला इमेज आणि व्हिडिओवर जायचे आहे आणि व्ह्यू ऑलवर क्लिक करायचे आहे. व्ह्यू ऑलवर क्लिक करून भावांनो इथं आपल्याला एक लोगो PNG ॲड करायचा आहे. तर भावांनो लवकरात लवकर आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे लोगो PNG चांगल्या प्रकारे. भावांनो आपला जो लोगो PNG आपण बनवलेला असतो भावांनो तो इमेज चांगला असला पाहिजे. तर भावांनो मी जो आपला लोगो PNG हा लोगो PNG मी इथं ॲड करतोय. तर भावांनो मी हा आपला यूट्यूबचा लोगो PNG भावांनो तो मी इथं या प्रकारे आपल्याला लहान करून भावांनो इथं कोपऱ्याला सेट करायचे आहे वरती. तर भावांनो या प्रकारे सेट करून भावांनो आपल्याला काय करायचे आहे जे आपण लोगो PNG ॲड केलेला आहे
तर भावांनो सर्वात पहिले आपल्याला याला पूर्ण व्हिडिओमध्ये ॲड करायचे आहे। पूर्ण व्हिडिओमध्ये ॲड करून भावांनो या पद्धतीने आपल्याला दिसेल भावांनो। तर भावांनो आपण या प्रकारे सेट करून घ्यायचे आहे लोगो PNGला। तर या प्रकारे मी सेट करून घेतलेला आहे भावांनो लोगो PNG। त्यासाठी आपल्याला काय करायचे आहे, त्या प्रकारे सेट केल्यानंतर भावांनो इथं आपल्याला क्लिक करायचे आहे आपल्या ज्या लोगो PNGच्या व्हिडिओवर फोटोवर तर त्यानंतर आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करून घ्यायचे आहे। आणि त्यानंतर आपल्याला इथं जे प्लसवाला की दिसत आहे भावांनो त्या प्लसवाला कीवर क्लिक करून घ्यायचे आहे। त्यानंतर आपल्याला या प्रकारे आपल्याला सेट करून घ्यायचे आहे। त्यानंतर आपल्याला पुढे यायचे भावांनो। पुढे येऊन भावांनो या प्रकारे आपल्याला सेट करून घ्यायचे, त्याच्यावर क्लिक करायचे परत आणि मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक करायचे। इकडे साईडला प्लसवाला की दिसत आहे भावांनो आपल्याला। ते की दिसल्यानंतर भावांनो या प्रकारे सेट करायचे आहे भावांनो। सेट केल्यानंतर अशा प्रकारे आपला तिथं ॲड होऊन जाईल भावांनो। तर भावांनो आपल्याला अशा प्रकारे दिसेल भावांनो। तर भावांनो आपला जो व्हिडिओ भावांनो तयार होऊन गेलेला आहे भावांनो, तर आपल्याला प्ले करून दाखवतो भावांनो। भावांनो व्हिडिओ आवडला असेल तर भावांनो लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी नवीन व्हिडिओ टाकू आपल्याला सर्वात पहिले दिसेल। तर भावांनो याला एक्सपोर्ट करण्यासाठी आपल्याला काय करायचे, इथं आपल्याला वरती इथं दिसत आहे भावांनो शेअरचे ऑप्शन, शेअरवर क्लिक करायचे आणि एक्सपोर्ट करून घ्यायचे भावांनो। इथून एक्सपोर्ट केल्यानंतर आपल्याला असा ऑप्शन दिसेल तर एक्सपोर्ट करून घ्यायचे आहे। आपल्याला प्रिपेअरिंग होऊन आपला व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल भावांनो। आता मी एक्सपोर्ट होतोय भावांनो, या प्रकारे आपला व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल भावांनो। असा व्हिडिओ पाहण्यासाठी भावांनो लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तोपर्यंत नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया। तोपर्यंत जय हिंद, जय वंदे मातरम भावांनो। बाय बाय भावांनो।